आयुष्यामध्ये काही प्रसंग असे घडतात ज्याला विसरणे कदापि शक्य नसते. राखणदार ते एक रहस्य. पण कथेला सुरुवात करण्यापूर्वी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा आणि हो, कथा कशी होती मला इंस्टाग्रामवर सांगायला विसरू नका. राहुल आणि त्याची पत्नी मिताली साधारण 10 वर्षानंतर आपल्या गावी जात होते. दोघंही फार खुश होते. मिताली तर आता पहिल्यांदाच तिकडे जात होती. राहुलही फार खुश होता आणि त्यावरूनच ते मुंबईवरून निघाले. साधारण रात्रीचे 9:30 वाजता त्यांची बस ही गावाच्या ठिकाणी पोहोचली. पण नंतर कंडक्टरने सांगितले, माफ करा पण तुमचे गाव अजून फार लांब आहे. बसचा आपला प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून ती आता पुढे जाऊ नाही शकत. तुम्हाला इथेच उतरावे लागेल. एवढं ऐकलं आणि राहुल फार चिडला. पण आता त्याच्या हातात काहीच नव्हते. मितालीला त्याने सांगितले आणि दोघंही तिथून निघून आले. त्यांच्या मोबाईलची बॅटरी ही पूर्णपणे डाऊन झाली होती. त्यात मितालीची थोडीफार होती पण सिग्नल नव्हता. रस्ता जेमतेम राहुलला आठवत होता. बघता बघता त्याला एवढे माहीत होते की त्याला डांबरी रस्त्याच्या बाजूनीच जायचं आहे. तसाच तो निघाला आणि नंतर तो झाडाझुडपांमध्ये जाऊ लागला. त्यातच मितालीने विचारले, अरे राहुल, तुला नक्की रस्ता माहीत आहे ना? नाही, एवढा रस्ता आणि एवढा विचित्र रस्ता अशा कुठल्या गावात नसतोच. पण राहुलने सांगितले, काळजी करू नको, मला माहिती आहे रस्ता. पण हळूहळू करून झाडं हे वाढायला लागले होते. बघता बघता आता थंडीही वाजायला लागली होती. राहुललाही आता चिंता सतवू लागली होती. आता ते भल्याच जंगलामध्ये आले होते. राहुलच्या चेहऱ्यावर देखील आता स्पष्टपणे भीती जाणवत होती. स्पष्ट दिसत नव्हते पण घड्याळामध्ये साधारण रात्रीचे 12:30 वाजले होते. राहुलला एवढं माहित होते की घरातल्यांना म्हणजेच गावातल्यांना चिंता असणारच. काही नाही झाले तरी ते शोधायला येतीलच. मितालीच्या मोबाईलमध्ये असलेले ते बॅटरीचे टॉर्च हे चालू करून ते चालू लागले. पण शेवटी ते किती वेळ साथ देणार? एक काळ असाही आला जेव्हा ते बंद झाले आणि दोघंही त्या किर्र अंधारामध्ये चालू लागले होते. आवाज येत होता तर फक्त रातकिड्यांचा आणि त्या भयभीत शांततेचा. मिताली तर फार घाबरली होती. राहुलने तर आता आशाच सोडून दिली होती की आता इथून बाहेर जायचे. या जंगलामध्ये ते हरवले होते. राहुलला त्याची चूक कळाली होती. मिताली आता रडू लागली होती. पण क्षणभरातच राहुलने तिला धीर दिला आणि समोर पाहिले तर काही जळत होते. असे वाटत होते की तिथे कोणीतरी शेकोटी केलेली आहे. राहुल आणि मितालीला भलताच जोश आला होता. ते बघता बघता तिथे जाऊ लागले आणि जवळ जाताच त्यांनी पाहिले की त्या शेकोटी जवळ साधारण एक 60 ते 70 वर्षाचा आजोबा बसलेला होता. त्यांचे ते पूर्ण शरीर हे घोंगडीने भरून ठेवले होते. त्यांना कोणत्याच प्रकारची थंडी जाणवत नव्हती एवढं मात्र नक्की. फक्त त्यांचा काहीसा चेहरा दिसत होता. त्यात त्यांचे ते पांढरे शुभ्र डोळे आणि मोठ्या पिळदार मिशा, त्यात त्यांचा भला मोठा पेटा. म्हणूनच राहुलने विचारले, अहो आजोबा, इकडून आमच्या गावी जायचा मार्ग कुठे आहे? आणि त्या आजोबांनी गावचे नाव विचारले. राहुलनेही सांगितले. पण त्या आजोबांनी सांगितले, लेकरा, आता तू खूप वेळ केलायस बघ. तुला जाता जाता इथून तुला जमणारच नाही. उद्या पहाट होते आणि मी तुला सोडायला येतो. एवढं राहुलने ऐकलं आणि मनात एक धीर आला. मितालीने त्याला होकार दिला. आता राहुलने सांगितले, बर बाबा, इथे कुठे राहायची सोय आहे का? त्या बाबांनी एक बोट दाखवले आणि त्यांना दिसले की एक लहानसे का होईना पण एक पडीक घर होते. त्यांच्या जीवात जीव आला होता. मिताली बोलली, ठीक आहे, कसंही असू दे, पण आजची रात्र आपण इथेच काढू. पण त्या बाबांनी सांगितले, तिकडे जाऊ नका, मालकीन भडकतील. पण राहुलने एक प्रश्न केला, जर त्या घरी कोण राहत आहे तर तो वाडा, ते घर पडीक का वाटत आहे? आणि त्या बाबांनी एक हास्य दिले आणि सांगू लागले, तुला विश्वास बसो किंवा न बसो, तुला एक गोष्ट सांगतो. आज बसून 40 वर्ष अगोदर इकडे मालक आणि मालकीन आणि त्यांची
5 वर्षाची मुलगी राहत होती. एक दिवशी मालक आणि मालकीनमध्ये खूप मोठे भांडण झाले. मालकांना ते पटलं नाही, म्हणून मालकांनी त्याच वेळेला त्या मालकीनला आणि तिच्या लहान मुलीला जाळून टाकले. एवढे मात्र बोलणे झाले, पण आता ते जे सांगणार होते ते ऐकून थक्क झाले. त्या आजोबांनी सांगितले की मीही तिथे जाण्याचा प्रयत्न केला, पण मालक हे कुस्तीपटूच होते जणू. त्यांनी मला तसाच धरला आणि जमिनीवर आपटला आणि सांगितले, उठण्याचा प्रयत्न केलास तर तुलाही मारून टाकेन. मीही काय करणार शेवटी. माझ्या समोर ते मालक त्या मालकीनला जाळून टाकले. ती मालकीन तशीच तडफडत होती आणि बघता बघता तिची लहान मुलगी आणि ती तशीच मरून गेली. आणि आता त्या वाड्यात जे कोणी जाते ते परत येतच नाही. एवढं मात्र राहुलने ऐकलं आणि तो जोरजोरात हसू लागला. अहो बाबा, असं कुठे असतं का? चला, तुम्ही सांगितलेली घटना खरीही असेल, पण भूत पिशाच हे असं मी काहीच ऐकलेलं नाहीये. मिथालीने तिला सांगितलं, हे बघ राहुल, ते सगळं जाऊ दे, आपण तिथे नको जायला. एवढं मात्र राहुलने ऐकलं आणि राहुल बोलला, नाही जायचंय ना, नको जायला. पण या बाबांच्या मनातून तो भ्रम काढून टाकला. पण त्या बाबांनी त्याच वेळेला सांगितले, हे बघ लेकरा, त्या घरात जे कोणी जातं ते पुन्हा कधी येतच नाही. मी इकडचा राखणदार जरी असलो तरी मला देखील काही करता येत नाही. मीही इथे असाच आहे खूप दिवस झालं. मी माझ्या डोळ्यांनी पाहिले की या घरांमध्ये जे कोणी गेलं ते पुन्हा कधी आलंच नाही. आणि राहुलनी त्याच जोशामध्ये सांगितलं, एवढंच ना, मी आता जातो आणि येतोच की नाही बघा. राहुल तसाच जाऊ लागला. राहुलकडे एक छोटासा कॅमेरा होता. त्याने त्यातूनच त्या घराच्या बाहेरचे फोटोज काढले आणि मिथालीला सांगितले, काळजी करू नको, मी 5च मिनिटात येतो. असं बोलताच राहुल पळत पळत त्या वाड्यामध्ये गेला. आणि इकडे ते आजोबा ते मिथालीला सांगितले, तू इथेच थांब, काही क्षणात आम्ही येतो. त्या राखणदारांनी त्या घराचे ते दार बंद केले आणि इकडे राहुल दरवाजा तोडून आतमध्ये गेला. पण इकडे त्या शेकोटीच्या सहाऱ्याने राहुल सगळीकडे पाहत होता, तर त्याला फक्त आणि फक्त सगळीकडे जळालेले वस्तूच दिसत होते. काही पुस्तकं तर स्वयंपाकघर, ते भिंती काळ्या झाल्या होत्या, काचा फुटलेल्या होत्या. कळत न कळत तो घरच्या पहिल्या मजल्यावर जाऊ लागला. तो खिडकीजवळ गेला आणि नंतर त्याने तिथून मिथालीला पाहिले. मिथालीला हात दाखवण्याचा प्रयत्न केला, पण तो तिला पाहू शकत होता, पण मिथाली नाही. तो मागे वळाला आणि आपल्या कॅमेरामधून काही लाईट चमकू लागली. त्याने आपल्या कॅमेरामध्ये पाहिले आणि तो त्याच वेळेला स्तब्ध झाला. अंगातून शहारे आले. तोंडातला आवाज हा जणू बंद झाला होता, कारण की त्यांनी पाहिले की त्या वाड्याचे फोटोज जे त्यांनी घेतले होते त्या खिडकीमधनं एक बाई जी पूर्णपणे जळलेल्या अवस्थेमध्ये होती ती त्याला एकटक पाहत होती. एवढंच की काय, त्या घरच्या खालच्या दिशेला एक लहान मुलगी देखील त्याला तशीच पाहत होती. राहुल जोरात किंचाळला. त्याला काय करावे ते समजत नव्हते, म्हणून त्याने त्याच लगबगीमध्ये त्या पहिल्या मजल्यावरच्या त्या खिडकीमधनं उडी टाकली आणि खाली पडताच तो बेशुद्ध झाला. त्याला काही काळ जाग आली. ते आजोबा त्याला उठवत होते, ए बाळा, उठ उठ रे, उठ. आणि त्यावेळेला राहुलने सांगितले, हा मला माहिती आहे, फक्त 5-10 मिनिटच झाली असतील मी बेशुद्ध होऊन. पण त्या आजोबांनी सांगितले, 5-10 मिनिटं नाही रे, जरा नीट बघ.
आणि राहुलने आजूबाजूला नजर टाकली तर त्यांनी पाहिले तिथे अक्षरशः पहाड झाली होती. 25 ते 30 माणसं जमले होते. मिताली एका सफेद कापडाकडे पाहून जोर जोरात रडत होती. त्या सफेद कापडाच्या आतमध्ये कोणाचे तरी शरीर होते. राहुलला कल्पना आलीच होती. तो उठला आणि त्याचा कॅमेरा घेण्याचा प्रयत्न करू लागला, पण यंदा ते कामाला येणार नव्हते. तो कॅमेरा आर पार झाला होता आणि तो त्या सफेद कापडाच्या आतमधल्या असलेल्या त्या शरीराकडे पाहू लागला. मोठा वाऱ्याचा वेग आला आणि त्याचे ते कापड हे बाजूला सरकले आणि त्यांनी पाहिले की त्या कापडाच्या आतमध्ये खुद्द राहुलच हा झोपला होता. आणि मागून एक थंडगार हात पडला आणि त्या राखणदाराने सांगितले, घाबरू नकोस, आता तूही आमच्यासारखाच या घराची राखणदारी करायला लाग. राहुलने कळत न कळत आपली नजर मागे टाकली तर त्यांनी पाहिले त्याच्यासारखेच 30-32 भूत हे त्याला पाहून एकटक हसू लागले होते. हळूहळू करून त्या घराचा तो दरवाजा बंद होऊ लागला होता आणि राहुल आता कायमस्वरूपी आतमध्येच राहणार होता. त्याला त्या राखणदाराचे ते वाक्य आठवले होते की तू एकदा आतमध्ये गेलास तर तुला बाहेर येता येणार नाही. पोलिसवाल्यांनी विचारले की कोण होते इकडे. मितालीने सांगितले की एक म्हातारा होता, पण आजूबाजूच्या गाववाल्यांनी सांगितले की आमचं इथून नेहमी येणं जाणं असतं, पण असं आम्हाला इथे कोणच दिसत नाही. मितालीलाही धक्का बसला होता. राहुलच्या चुकीमुळे मितालीला देखील शिक्षा भेटलीच होती. म्हणून कधीतरी आपण अशा ठिकाणी जाण्यास टाळा जिथे आपला मृत्यू आपल्याला स्पष्ट दिसत असेल. ही कथा कशी होती मला इंस्टाग्रामवर सांगाल. आयडी आहे tejas.story. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. तुमचेही कथा अनुभव असतील तर मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आयडीवर तुम्ही सेंड करू शकता. भेटूया पुढील भागांमध्ये.